कल्याण्या नायवारा बिग्रम पद्दान कल्याण्या उपरदान गोटगाव मानन्य बड्डो आणि ते वेळेला हम ओढा आज ते आजूबाला सगळे रसून ते आलेली वरी ते पण ते डावरा आलेली बनवणार किती आता मध्ये चिरबल जिंदाबाद ते चिरवत तर पाहिजे माहिती दिला बघ बुढो हामी बुढाबुढी भयौँ गोठ त्यही भए हाम्रो सुमन बढी आयो क्या अनि सालको गोठ पनि बाटो ठहर्यो Don't